नमस्कार, मी अमोल किनोळकर. आपण पाहतात एबीपी माझा. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला एक मोठी बातमी. डीईटी पेपर फुटी प्रकरणामध्ये पुणे पोलिसांनी आणखी दोघांना अटक केलेली आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेचे माजी विभागीय अध्यक्ष सुखदेव डेरे यांना आता अटक करण्यात आली आहे. संगमनेरमधल्या मूळ गावातून त्यांना अटक करण्यात आली. तर याच प्रकरणामध्ये बंगळुरूमधून जीए टेक्नॉलॉजीजचे प्रमुख अश्विन कुमार यांनाही अटक करण्यात आली आहे. शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये गैरमार्गाचा अवलंब केल्या प्रकरणामध्ये पुणे पोलिसांच्या सायबर विभागानं ही कारवाई केली आहे. या प्रकरणामध्ये आतापर्यंत 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तपासामध्ये या प्रकरणाचे धागे दोरे कुणापर्यंत पोहोचणार याबाबत आता उत्सुकता आहे. मंदार गोंजारी आमचे प्रतिनिधी या संदर्भामध्ये आपल्याला अधिक माहिती देतील. मंदार, अत्यंत मोठ्या पदावरच्या व्यक्तीला आता अटक केलेली आहे. हे धागेदोरे नेमके कुठपर्यंत पोहोचलेले असू शकतात? अमोल, जेव्हापासून म्हणजे 2017 पासून या जीए टेक्नॉलॉजीला शिक्षण परिषदेकडून शिक्षण घेण्याचं कंत्राट देण्यात आलं तेव्हापासून हा गैरप्रकार सुरू असल्याचं पुणे पोलिसांना तपासामध्ये आढळलेलं आहे. यावरून आपण अंदाज करू शकतो की याचे धागेदोरे किती मागेपर्यंत गेलेले आहेत. म्हणजे तेव्हापासून ज्या ज्या उमेदवारांची भरती झाली किंवा ज्या ज्या परीक्षार्थींची भरती झाली असे सगळे संशयाच्या भोवऱ्यामध्ये येतात. 2018 साली खास करून जी टीईटीच्या माध्यमातून भरती करण्यात आलेली होती त्यामध्ये देखील या सगळ्यांनी गैरप्रकार केल्याचं पुणे पोलिसांना आढळलेलं आहे. 2017 मध्ये मी जसं सांगितलं, या जीए टेक्नॉलॉजीला जेव्हा शिक्षण परिषदेकडून कंत्राट देण्यात आलं तेव्हा या जीए टेक्नॉलॉजीची जी जबाबदारी होती ती अश्विन कुमारकडे होती. आधीपासूनच या प्रकरणामध्ये जो जीए टेक्नॉलॉजीचा महाराष्ट्राचा प्रमुख अटकेत आहे प्रितेश देशमुख याचा हा वरिष्ठ आहे अश्विन कुमार. या अश्विन कुमारला पुणे पोलिसांनी बेंगलोरमधून अटक केली. त्याचबरोबर तत्कालीन शिक्षण परिषदेचे आयुक्त सुखदेव डेरे हे देखील या गैरप्रकारामध्ये सहभागी असल्याचं पोलिसांना तपासामध्ये आढळलं आणि त्यांना देखील पुणे पोलिसांनी संगमनेर तालुक्यातील त्यांच्या मूळ गावातून अटक केली. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातून एका सानप नावाच्या दलालाला देखील अटक करण्यात आली आहे, जो एका राजकीय पक्षाशी संबंधित आहे. तर अशा प्रकारे या अटका ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. परंतु इथं ही गोष्ट महत्त्वाची आहे की टीईटीमधले जे गैरव्यवहार आहेत ते फक्त 2020 साली जी परीक्षा झालेली होती त्या परीक्षेपुरतेच मर्यादित नाही तर त्याच्या आधी देखील ज्या टीईटीच्या परीक्षा झालेल्या आहेत त्यामध्ये देखील ही टोळी अशाच प्रकारे गैरप्रकार करत होती हे पुणे पोलिसांना तपासामध्ये आढळलं. आणि खास करून 2018 साली जी टीईटीची परीक्षा झाली होती त्या परीक्षेमध्ये देखील गैरप्रकार झाले. 2017 पासून या कंपनीला हे कंत्राट आहे आणि त्यामुळं ह्याचे धागेदोरे आणखी पाठीमागे जाताना आपल्याला दिसत आहेत. दुपारी 12 वाजता पुण्याचे पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता याबाबत एक पत्रकार परिषद घेणार आहेत आणि जे आरोपी अटक आहेत त्यांना आज न्यायालयामध्ये देखील हजर केलं जाईल. आपण पाहतो आहोत की सैन्य भरती, आरोग्य भरती, म्हाडा आणि टीईटी इथंपासून अशी ही जी साखळी सुरू झाली आहे ती थांबण्याचं नाव घेत नाही आहे. आणखीन मोठे मोठे खुलासे या प्रकरणामध्ये होत आहेत. अमोल, या संदर्भातले अधिक अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. मंदार, तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. तर सुखदेव डेरे यांचा या प्रकरणामध्ये नेमका काय सहभाग आहे ते आता आपण पाहूयात. सुखदेव डेरे हे महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेच्या औरंगाबाद विभागाचे माजी अध्यक्ष आहेत. 2017 साली जीए टेक्नॉलॉजीज या कंपनीला परीक्षा घेण्याचं कंत्राट मिळालं तेव्हा सुखदेव डेरे शिक्षण परिषदेचे आयुक्त होते. जीए टेक्नॉलॉजीज या कंपनीला टीईटी परीक्षेचं कंत्राट मिळालं तेव्हापासून गैरप्रकार सुरू होते असं पोलीस तपासामध्ये आता समोर आलंय. या प्रकरणामध्ये जीए टेक्नॉलॉजीज कंपनीचा प्रमुख अश्विन कुमार याला देखील बंगळुरूमधून अटक करण्यात आलेली आहे. जीए टेक्नॉलॉजीज कंपनीकडे 2017 ते 2020 या काळात देखील परीक्षा घेण्याचं कंत्राट होतं. दुसरीकडे टीईटी गैरव्यवहार प्रकरणामध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आयुक्त तुकाराम सुपे यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. शालेय शिक्षण विभागाकडून ही कारवाई करण्यात आली. दुसरीकडे याच प्रकरणाच्या चौकशीसाठी शालेय शिक्षण विभागाचे अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे. या संदर्भामध्ये त्यांना 15 दिवसांमध्ये चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले.
तर टीईटी गैरव्यवहार प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेले तुकाराम सुपे हे मूळचे पुणे जिल्ह्यातल्या आंबेगाव तालुक्यातील सुपेवाडी गावचे आहेत. याच गावामधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नाजिम मुल्ला यांनी. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष तुकाराम सुपे हे पुण्यातल्या खेड तालुक्यात राहतात. खेड तालुक्यामधील सुपेवाडीमधलं त्यांचं हे घर, आणि याच घरामध्ये ते दिवाळी असो किंवा कुटुंबातले विविध कार्यक्रम त्यावेळेला येऊन इथंच राहतात. सध्या या घरामध्ये त्यांचे सख्खे बंधू राहतात, त्यांचं एकत्रित कुटुंब आहे. त्यामुळं तुकाराम सुपे ज्या वेळेला या ठिकाणी येतात ते बंधूसोबतच या ठिकाणी वास्तव्यास असतात. सध्या त्यांचं नवीन घर बांधण्याचं काम याच घराच्या मागं सुरू आहे. आपण ते नवीन काम जे आहे ते या ठिकाणी पाहू शकतो आहे. इथूनच लगत एक वाडा गाव आहे, आणि याच वाडा गावामध्ये तुकाराम सुपे यांचं प्राथमिक शिक्षण झालं, आणि त्यानंतर पुढील शिक्षणासाठी ते शहरी भागात गेल्याची माहिती त्यांच्या बंधूंनी दिली आहे. आणि या प्रकरणामध्ये तुकाराम सुपे यांचे बंधू पंढरीनाथ सुपे यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे आपण पाहूयात. तुमचे कोण लागतात तुकाराम सुपे? भाऊ. सख्खे भाऊ आहेत. बर बर. आणि इथं कधी येतात ते? येतला का होतं इकडे आले की जे सुट्टी टाइम बर सुट्टी सामान का होत्या बेजा फिरा झाला का होते. बर बर. काय वाटतं तुम्हाला ते असं काही झालं असेल तुम्ही केलं असलं असं वाटतं का? नाही पडलं काय आपलं काय काय वाटतं. इकडे आरोग्य विभागामधील पेपर फुटी प्रकरणामध्ये बीड जिल्ह्यामध्ये आणखी एक मोठी कारवाई करण्यात आली. पोलिसांनी बीडच्या पाटोद्यामधील भाजप युवा मोर्चाचे माजी अध्यक्ष संजय सानप यांना अटक केली आहे. त्यांना 23 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सानप यांची पुणे सायबर पोलिसांकडून चौकशी सुरू होती, त्यांचा सहभाग या प्रकरणामध्ये आढळल्यानं ही कारवाई करण्यात आली. संजय सानप यांनी त्यांचा मूळ गाव असलेल्या वडझरी गावामध्ये अशा प्रकारे अनेकांना नोकऱ्या लावल्याची देखील माहिती आहे. सध्या आरोग्य विभाग पेपर फुटी प्रकरणामध्ये 18 जण पोलिसांच्या ताब्यात आहेत. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.